विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. बोरी हायस्कूल बोरी तालुका इंदापूर जिल्हा पुणे. आज इयत्ता 10वी गणित भाग 2 मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड सेमी आणि मराठी माध्यम यांच्यासाठी आपण प्रकरण 1 मधील पुढील भाग पाहणार आहोत. तर मराठी माध्यमासाठी समरूप त्रिकोण, समरूप त्रिकोण कशाला म्हणतात हे आपण आता विद्यार्थी मित्रांनो समजावून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, समरूप त्रिकोण म्हणजे काय. या अगोदर गेल्या वर्षी आपण एकरूप त्रिकोण असे पाहिले आहे. एकरूप त्रिकोण म्हणजे त्या त्रिकोणाच्या तीन बाजू आणि तीन कोन जर तंतोतंत जुळत असतील त्याला आपण एकरूप त्रिकोण असे म्हणतो. त्याच्या वेगवेगळ्या अटी आहेत. त्याचप्रमाणे समरूप त्रिकोण, समरूप म्हणजे दिसायला सारखे आणि याच्या संगत बाजू प्रमाणात असतात आणि कोण हे एकरूप असतात. आता पहा, ही त्रिकोण ए बी सी ही आकृती आहे आणि त्रिकोण डी ई एफ ही एक दुसरी आकृती आहे. दोन्ही आकृतीचं जर निरीक्षण केलं तर त्रिकोण ए बी सी ही मोठी आकृती आहे, त्रिकोण डी ई एफ ही लहान आकृती आहे. परंतु दिसायला दोन्ही आकृतींचा आकार हा समान आहे म्हणून त्यांना आपण समरूप त्रिकोण कसं म्हणायचं ते आता पाहूया. आता पहा, त्रिकोण ए बी सी व त्रिकोण डी ई एफ मध्ये इथं काय दिलंय बघा, कोण ए इथला कोण ए एकरूप कोण डी दिलंय. इथं तुम्ही ए एकरूप डी, इथं कोण बी एकरूप कोण ई दिलंय त्यांनी आणि कोण सी एकरूप कोण एफ हा सुद्धा दिलेला आहे. आता ह्यात ए बी त्रिकोणाची काहीतरी बाजूची लांबी असेल, डी ई त्रिकोणाची काहीतरी बाजूची लांबी असेल, म्हणजे मी इथं केलं ए बी छेद डी, तसंच बी सी छेद ई एफ हे सुद्धा केलं आणि तिसरं गुणोत्तर आहे गुणोत्तर बाजू ए सी छेदस्थानी बाजू डी एफ. ज्यावेळेस आपण ए बी छेद डी हे गुणोत्तर काढलं, बी सी छेद ई एफ हे एक दुसरं गुणोत्तर काढलं आणि ए सी छेद ई एफ हे तिसरं गुणोत्तर काढलं, त्यावेळेस तिन्ही गुणोत्तर समान आहेत. याचा अर्थ या समरूप त्रिकोणामध्ये बाजूंची गुणोत्तरे समान असतात आणि कोण हे एकरूप असतात म्हणून त्यांना आपण समरूप त्रिकोणे असे म्हणणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो पहा, तर समरूप त्रिकोण ही संकल्पना अशी असते की त्यांचं कोण एकरूप असतात. समरूप त्रिकोण हे आपण 8वी मध्ये सुद्धा घटक पाहिलेला आहे, 9वी मध्ये सुद्धा घटक पाहिलेला आहे. तरी आपण इथं पाहूया, समरूप त्रिकोण असण्यासाठी त्यांचे कोण एकरूप लागतात. कोण जे असतात ते एकरूप असतात आणि ज्या बाजू असतात त्या बाजू प्रमाणात असतात. बाजू ज्या असतात त्या प्रमाणात असतात. प्रमाणात म्हणजे काय, त्या दोन बाजूचं गुणोत्तर काढायचं आणि दोन बाजूचं गुणोत्तर जर समान आले तर त्याला प्रमाणात असं म्हणतात. समरूप कसं हका, त्रिकोण ए बी सी व त्रिकोण डी ई एफ समरूप आहेत ते असे लिहितात, त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण डी ई एफ. म्हणजे हे जे चिन्ह आहे हे चिन्ह कशाचे आहे, समरूपतेचे आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, याच्या पुढील भागाकडे आपण आता जाणार आहोत, त्रिकोणाच्या समरूपतेच्या कसोट्या. दोन त्रिकोण समरूप असण्यासाठी त्यांच्या तिन्ही संगत बाजू प्रमाणात असणे आणि तिन्ही संगत कोण एकरूप असणे आवश्यक असते. आताच आपण पाहिले, तिन्ही संगत बाजू प्रमाणात आणि तिन्ही कोण एकरूप. परंतु या 6 अटींपैकी 3 विशिष्ट अटींची पूर्तता झाल्यास उरलेल्या अटींची पूर्तता आपोआप होते. 6 अटी कोणत्या, तर 3 कोण एकरूप. पहिल्या त्रिकोणाचं 3 कोण, दुसऱ्या त्रिकोणाचं 3 कोण, म्हणजे हे 3 अटी झाल्या. पहिल्या त्रिकोणाच्या 3 बाजू, दुसऱ्या त्रिकोणाच्या 3 बाजू प्रमाणात, म्हणजे हे 3 आणि 3 6, 6 पैकी कमीत कमी 3 अटींची विशिष्ट पूर्तता झाल्यास उरलेल्या अटींची पूर्तता आपोआप होते. म्हणजे दोन त्रिकोण समरूप होण्यासाठी 3च विशिष्ट अटी पुरेशा ठरतात. हे फार महत्त्वाचं आहे बघा, दोन त्रिकोण जर समरूप दाखवायचा असेल, समरूप होण्यासाठी 3च विशिष्ट अटी पुरेशा असतात. या 3 अटी तपासून दोन त्रिकोण समरूप आहेत का हे ठरविता येते. अशा पुरेशा अटींचा समूह म्हणजेच समरूपतेच्या कसोट्या होय. म्हणून दोन त्रिकोण समरूप आहेत का हे ठरवण्यासाठी
त्या विशिष्टावती तपसने पुरेसे असते. मिठा आठी कोणत्या? तर बघा इथं दिलंय समरूपतेची को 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 कसोटी. को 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 आपल्याला माहित आहे को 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 कसोटी कशी असते. बघा मी पुन्हा एकदा लिहून देतो इथं को को आणि को. तर को चा अर्थ असतो कोण, कोण आणि कोण. म्हणजे पहिल्या त्रिकोणाचं तीन कोण आणि दुसऱ्या त्रिकोणाचं तीन कोण, याला कोणती कसोटी म्हणायचं? को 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 कसोटी असे म्हणतात. दोन त्रिकोणाच्या शिरोबिंदूमधील दिलेल्या एकाच एक संगतीनुसार होणारे संगत कोण जर एकरूप असतील तर ते त्रिकोण समरूप असतात. म्हणजे पहिल्या त्रिकोणाचं तीन कोण आणि दुसऱ्या त्रिकोणाचं तीन कोण जर एकरूप असतील तर ते त्रिकोण समरूप असतात. बघू आपण आकृती पहा. हा त्रिकोण एबीसी आहे, हा मोठा त्रिकोण पीक्यूआर आहे, दिसायला सारखा आहे. मग इथं दिलंय संगती त्रिकोण एबीसी व त्रिकोण पीक्यूआर मध्ये एबीसी संगत पीक्यूआर. संगती म्हणजे काय? आता पहा इथं ए, एला कोणता घ्यायचा? पीच घ्यायचा. म्हणजे ए, एचा संगत पी, बी, बीचा संगत क्यू आणि सी, सीचा संगत काय घ्यायचा? आरच घ्यायचा. म्हणून एबीसी संगत पीक्यूआर. या संगतीत कोण ए एकरूप कोण पी, म्हणजे हा का हा कोण ए एकरूप आहे कोणता कोण पी, कोण बी एकरूप कोण क्यू, हा कोण बी एकरूप आहे कोण क्यू आणि कोण सी एकरूप कोण आर, म्हणजे हा कोण सी एकरूप आहे कोणाशी कोण आर असे. म्हणजे या दोन्ही त्रिकोणाचं तीन कोण एकरूप आहेत म्हणून त्रिकोण ए बी सी समरूप त्रिकोण पी क्यू आर. हे जे चिन्ह आहे ते कशाचं आहे? समरूप. या चिन्हाला काय म्हणणार आहात तुम्ही? समरूप असे म्हणणार आहात. बघूया ही झाली को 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 कसोटी, समरूप त्रिकोणांची को को कसोटी. जरी को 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 म्हणजे तीन कोण आणि त्याचप्रमाणे समरूप त्रिकोणाची सर्वात महत्वाची जी कसोटी असते ती को को कसोटी. कारण याच कसोटीनुसार बरेचसे त्रिकोण आपण समरूप दाखवत असतो आणि त्याच्या सिद्धता सुद्धा दाखवणार आहोत. को को म्हणजे काय? पहिल्या त्रिकोणाचं दोन कोण आणि दुसऱ्या त्रिकोणाचं दोन कोण, त्याला को को कसोटी असे म्हणतात. शिरोबिंदूच्या एखाद्या एकास एक संगतीनुसार एका त्रिकोणाचे दोन कोण. बघा एका त्रिकोणाचे दोन कोण जर दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन संगत कोणांशी एकरूप असतील. बघा एक पहिल्या त्रिकोणाचं दोन कोण आणि दुसऱ्या त्रिकोणाचं दोन कोण जर एकरूप असतील तर पहिल्या त्रिकोणाचा उरलेला कोण हा दुसऱ्या त्रिकोणाच्या उरलेल्या कोणाशी एकरूप असतो हे आपल्याला माहीत आहे. म्हणजे कसं? समजा हा त्रिकोण ए बी सी विचार करा, तसाच हा जो त्रिकोण आहे पी क्यू आर, मी म्हटलं कोण ए, एला एकरूप कोण पी, कोण बी त्याला एकरूप कोण क्यू. म्हणजे पहिल्या त्रिकोणाचा दोन कोण, तर तिसरा कोण कुठला राहिला? सी आणि आर. तो आपोआपच एकरूप असतो, तुम्ही दाखवा किंवा नका दाखवा. यानुसार एका त्रिकोणाचे दोन कोण आणि दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन संगत कोणाशी एकरूप असतील तरीही अट दोन त्रिकोण समरूप होण्यासाठी पुरेशी असते. म्हणजे एका त्रिकोणाचं दोन कोण आणि दुसऱ्या त्रिकोणाचं दोन कोण एकरूप असतील तरी सुद्धा ती अट समरूप त्रिकोणासाठी पुरेशी असते. यावरून एका त्रिकोणाचे दोन कोण दुसऱ्या त्रिकोणाच्या दोन कोणांशी एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण समरूप असतात आणि या गुणधर्माला समरूपतेची को को कसोटी असे म्हणतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता पुढची जी आहे समरूपतेची बा को बा कसोटी. बा म्हणजे काय? बा म्हणजे पहिली बाजू, को म्हणजे काय? कोण आणि शेवटचा बा म्हणजे काय? बाजू. बा को बा एक एक शब्द घेतलाय बा को बा, म्हणजे दोन बाजूच्या समाविष्ट मधला कोण जर असेल त्याला बा को बा कोण असे म्हणतात. दोन त्रिकोणाच्या शिरोबिंदूच्या एखाद्या एकास एक संगतीनुसार, हे फार महत्वाचं आहे बरं का, संगती जुळली पाहिजे. त्यांच्या संगत बाजूच्या दोन जोड्या एकाच प्रमाणात असतील. आता बाजू म्हटलं की प्रमाणात, मग आपल्याला समरूप दाखवायचे. मग संगत बाजूच्या दोन जोड्या प्रमाणात असतील आणि त्या बाजूंनी समाविष्ट केलेले कोण एकरूप असतील तर ते दोन त्रिकोण समरूप असतात. म्हणजे संगत बाजूंच्या दोन जोड्या
आणि त्या बाजूंनी समाविष्ट केलेले कोन। मग आता पहिला त्रिकोण कुठला आहे KLM आणि दुसरा त्रिकोण कुठला आहे तुमचा RST। आता हे तर दिलाय बघा की खूण अशी दिली की म्हणायचं हितला कोन जो आहे तो एक रूप आहे म्हणजे कोन KLM एक रूप हा कोन RST बरोबर आहे। आता बाजू दोन बाजूच्या मधला KL आणि LM च्या मधला हा कोन RS आणि ST च्या मधील हा कोन बरोबर आहे। आता बाजू प्रमाणात पाहिजे KL छेद LM बघू आपण ना KL KL त्याची कोणती बाजू येईल RS KL आहे 1 ही किती आहे 1.5 सोडवायचं जर म्हटलं तर 1 पूर्णांक पॉइंट करला 15/10 10 वरती जाईल 10/15 5×10 आणि 5×15 KL/RS ही झाली KL ही झाली RS दुसरी LM आणि ही कुठली आहे ST LM देताना किती दिली 2 ST किती दिली 3 म्हणजे बघा ह्या बाजूचं गुणोत्तर 2/3 ह्या विभाजूचं गुणोत्तर 2/3 म्हणजे बाजू कशा येत्या गुणोत्तर समान म्हणजे बाजू कशा येत्या प्रमाणात बाजू प्रमाणात आणि त्यातला कोन एकरूप म्हणजे ही दोन त्रिकोण त्रिकोण KLM समरूप त्रिकोण RST आणि ह्यांची जी कसोटी येणार आहे ती कोणती कसोटी येणार आहे बाकोबा कसोटी येणार आहे। विद्यार्थी मित्रांनो आपण आता समरूपतेची बाबाबा कसोटी पाहणार आहोत। बाबाबा म्हणजे पहिले बा बाजू दुसरा बा बाजू आणि तिसरा बा बाजू म्हणजे त्याला काय म्हणायचं बा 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 कसोटी असं आपण म्हणणार आहोत। आता बघा तिन्ही बाजू आहेत म्हणजे त्या बाजू बाजू समरूप त्रिकोणामध्ये बाजू घेतल्या की त्या प्रमाणातच आल्या पाहिजे। दोन त्रिकोणाच्या शिरोबिंदूमधील एकास एक संगतीत जेव्हा एका त्रिकोणाच्या तिन्ही बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजूशी एकाच प्रमाणात असतात तेव्हा ते त्रिकोण समरूप असतात बरोबर आहे। एका त्रिकोणाच्या तीन बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन बाजू प्रमाणात असतात एकाच प्रमाणात असतात तेव्हा त्यांना समरूप त्रिकोण असे म्हणतात। समरूपतेच्या या गुणधर्माला बा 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 कसोटी असे म्हणतात। पहिला त्रिकोण कोणता आहे PQR दुसरा त्रिकोण कुठला घेतलाय XYZ म्हणजे संगती कशी घेणार तुम्ही PQR संगत इकडे काय येईल XYZ म्हणजे पी ला एक्स घ्यायचा म्हणजे हा जर तुम्ही पहिला पी घेतला तर त्याच्या जोडीला एक्स हा जर क्यू घेतला त्याच्या जोडीला वाय आणि हा जर आर घेतला तर त्याच्या जोडीला झेड। बाजू प्रमाणात कसं येणार बघा बघा हिथून सुद्धा लिहता येतं PQR XYZ पहिल्या दोन बाजू पी क्यू बरोबर आणि इकडच्या पहिल्या दोन बाजू वाय छेद पी क्यू छेद सॉरी पी क्यू आर आणि एक्स वाय छेद म्हणजे पी क्यू छेद काय आलेला आहे वाय झेड आलेला आहे क्यू आर छेद काय आहे एक्स वाय आणि पी आर छेद काय आला आहे एक्स झेड त्या तिघांची गुणोत्तर समान आहे ती म्हणून हे तिन्ही दोन्ही त्रिकोण पी क्यू आर समरूप त्रिकोण झेड वाय एक्स नीट पाहा इथं काय दिलेलं आहे झेड वाय एक्स म्हणजे ह्यांची संगती कशी येणार आहे इथं झेड वाय एक्स पी क्यू छेद झेड वाय म्हणजे वाय छेड क्यू आर छेड वाय एक्स म्हणजे एक्स वाय आणि पी आर छेद झेड एक्स म्हणजे एक्स एक्स आणि या तिन्ही बाजू आहेत म्हणजे हे कोणत्या कसोटीने समरूप होईल तर ते होईल बा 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 कसोटीने समरूप होणार आहे। आता या समरूप त्रिकोणांचे गुणधर्म आपल्याला लिहायचे आहेत। प्रत्येक त्रिकोण स्वतःशीच एक रूप असतो म्हणजे ABC कोणालाही रूप आहे ABCला त्याला परावर्तनला म्हणायचं। जर पहिला त्रिकोण ABC असेल दुसरा त्रिकोण DEF असेल म्हणजे ABC समरूप DEF तर दुसरा हा पहिल्याशी असतो तर DEF समरूप कोणाला असेल ABCशी त्याला सममितता म्हणायचं। पहिला त्रिकोण ABC दुसरा त्रिकोण DEF पहिला दुसऱ्याशी समरूप दुसरा त्रिकोण DEF आणि तिसरा त्रिकोण GHI दुसरा त्रिकोण समरूप आहे तिसऱ्याशी तर पहिला हा पहिला डायरेक्ट तिसऱ्याची ABC समरूप असेल GHI साठी त्याला संक्रमकता असे म्हणतात। विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात ठेवा हा सगळा भाग आपण सेमीसाठी रिपीट करणार आहे।
सेमीला आपण सिमिलर ट्रायंगल्स असे म्हणणार आहोत. इन ट्रायंगल एबीसी अँड ट्रायंगल डीईएफ अँगल ए कॉंग्रंट अँगल डी. बघा, ए हा कॉंग्रंट आहे डी सी. अँगल बी कॉंग्रंट अँगल ई. बी हा कॉंग्रंट आहे ई सी. अँगल सी कॉंग्रंट एफ. अँगल सी हा कॉंग्रंट आहे एफ सी. म्हणजे थ्री अँगल्स कॉंग्रंट. तिन्हीची तिन्ही अँगल आहेत ते कसं आहे कॉंग्रंट. थ्री अँगल्स आर कॉंग्रंट. आणि थ्री साईड्स कशा असतात त्या प्रमाणात. आता ह्याला आपण त्या इक्वल रेशो असं त्याला म्हणतो. मग बघा, ए बी अपॉन डी ई आलं, हे बी सी अपॉन ई एफ आलं, आणि तिसरं ए सी अपॉन डी एफ. देन ट्रायंगल ए बी सी अँड ट्रायंगल डी ई एफ आर सिमिलर ट्रायंगल. ट्रायंगल ए बी सी अँड ट्रायंगल डी ई एफ आर सिमिलर इज एक्सप्रेस्ड ॲज ट्रायंगल ए बी सी सिमिलर ट्रायंगल डी ई एफ. म्हणजे हे जे साईन आहे ते कशाचं साईन आहे आपलं, तर त्याला सिमिलर असे म्हणतो. तेच दिले, टेस्ट ऑफ सिमिलरिटी ऑफ ट्रायंगल. फॉर द सिमिलरिटी ऑफ टू ट्रायंगल, सिमिलरिटी दाखवण्यासाठी द नेसेसरी कंडिशन आर दॅट देअर करस्पॉन्डिंग साईड्स आर इन सेम प्रोपोर्शन. म्हणजे बघा, की ज्यावेळेस रेशो इक्वल येतो त्याला काय म्हणायचं, प्रोपोर्शन असे म्हणतात. रेशो इक्वल आला की त्याला प्रोपोर्शन असे म्हणतात. अँड देअर करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉंग्रंट. म्हणजे साईड ज्या असतात साईड्स आर इन सेम प्रोपोर्शन अँड करस्पॉन्डिंग अँगल्स आर कॉंग्रंट आउट ऑफ दिस कंडिशन. म्हणजे बघा, तीन साईड आहेत त्या आणि तीन अँगल आहेत, म्हणजे किती टेस्ट झाल्या, सिक्स टेस्ट झाल्या. सिक्स पैकी आउट ऑफ दिस कंडिशन, सिक्स कंडिशन झाल्या. वेन थ्री स्पेसिफिक कंडिशन आर फुलफिल्ड, त्या सहापैकी जर तीन कंडिशन जर फुलफिल असतात, देन द रिमेनिंग कंडिशन आर ऑटोमॅटिकली फुलफिल्ड. जर ह्या सहापैकी तीन कंडिशन सॅटिस्फाय झाल्या तर आपोआप उरलेल्या रिमेनिंग थ्री कंडिशन सॅटिस्फाय होतात. दिस मीन्स फॉर सिमिलरिटी ऑफ टू ट्रायंगल्स ओनली थ्री स्पेसिफिक कंडिशन आर सफिशियंट. म्हणजे सिमिलरिटी दाखवण्यासाठी कमीत कमी तीन कंडिशन सफिशियंट असतात. सिमिलरिटी ऑफ ट्रायंगल्स कॅन बी कन्फर्म बाय टेस्टिंग दीज थ्री कंडिशन. द ग्रुप्स ऑफ सच सफिशियंट कंडिशन आर कॉल्ड टेस्ट ऑफ सिमिलरिटी. मग असा जो ग्रुप असतो त्याला काय म्हणायचं, आपण सिमिलरिटी असे म्हणणार आहोत. आपण त्याचा वापर करणार आहोत. कसा करणार ते पाहू. ए ए ए टेस्ट ऑफ सिमिलरिटी. ए म्हणजे काय, तर पहिला ए म्हणजे अँगल, दुसरा ए जो आहे त्याला सुद्धा अँगल, आणि तिसरा जो ए आहे त्याला अँगल. म्हणजे इथला ए ए ए म्हणजे कोणती टेस्ट आहे बघा, ही ए ए ए टेस्ट. ओके, फॉर अ गिव्हन करस्पॉन्स ऑफ व्हर्टायसेस. व्हर्टायसेसचं करस्पॉन्स, व्हर्टायसेस म्हणजे कसा, जर मी हा ए बी सी असा लिहिला तर इकडं काय लिहिणार आहे, पी क्यू आर. ए बी सी आर व्हर्टायसेस ऑफ फर्स्ट ट्रायंगल, पी क्यू आर व्हर्टायसेस ऑफ सेकंड ट्रायंगल. मग ह्याचं करस्पॉन्स कसं लिहायचं, तर हे साईन तुमचं करस्पॉन्स आहे. म्हणजे ए घेतला तर पी घ्यायचा, बी घेतला तर क्यू घ्यायचा, आणि सी घेतला तर कोणता घ्यायचा, आर घ्यायचा आहे. फॉर गिव्हन करस्पॉन्स ऑफ व्हर्टायसेस व्हेन करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ टू ट्रायंगल्स आर कॉंग्रंट. बघा, करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ टू ट्रायंगल्स आर कॉंग्रंट, देन टू ट्रायंगल्स आर सिमिलर. आपली टेस्ट कोणती आहे, ए ए ए टेस्ट. म्हणजे पहिल्या ट्रायंगलचं थ्री अँगल आणि दुसऱ्या ट्रायंगलचं थ्री अँगल, हे सगळंचे सगळं अँगल म्हटलं की कॉंग्रंट आणि साईड्स आर इन प्रोपोर्शन. म्हणजे काय येईल, अँगल ए ए हा कॉंग्रंट येईल अँगल पी ला, अँगल बी बी हा कॉंग्रंट येईल अँगल क्यू ला, आणि अँगल सी सी हा कॉंग्रंट येईल अँगल आर ला. देअरफोर ट्रायंगल ए बी सी सिमिलर. ट्रायंगल कोणता येईल, पी क्यू आर, त्याला आपण टेस्ट म्हणणार आहोत. तर त्याला कोणती टेस्ट म्हणायचं, अँगल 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 टेस्ट और ए ए ए टेस्ट असे म्हणणार आहोत. पा विद्यार्थी मित्रांनो, जशी ए ए ए थ्री अँगल सिमिलरची टेस्ट होती, तशी टू अँगलची टेस्ट सुद्धा असते, त्याला ए ए टेस्ट म्हणतो. म्हणजे पहिला ए म्हणजे हा अँगल,
आणि दुसरा ए म्हणजे हा सुद्धा काय आहे तुमचा अँगलच आहे. वी नो दॅट फॉर अ गिवन करस्पॉन्स ऑफ व्हर्टायसेस, इथं करस्पॉन्स महत्वाचा असतो व्हर्टायसेसचं, वेन टू अँगल्स ऑफ अ ट्रँगल, पहा फार महत्वाचा, वेन टू अँगल्स ऑफ अ ट्रँगल, पहिल्या अँगलचं टू अँगल आर कॉन्ग्रंट टू टू करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ अनादर ट्रँगल, पहिल्या अँगलचं दोन पहिल्या ट्रँगलचं दोन अँगल आणि दुसऱ्या ट्रँगलचं दोन अँगल जर कॉन्ग्रंट असतील तर तिसरा आपोआपच कॉन्ग्रंट होतो. देन रिमेनिंग अँगल ऑफ फर्स्ट ट्रँगल इज कॉन्ग्रंट टू रिमेनिंग अँगल ऑफ द सेकंड ट्रँगल. दोन दोन अँगल जर कॉन्ग्रंट झालं तर रिमेनिंग म्हणजे तिसरा अँगल सुद्धा कॉन्ग्रंटच होतो. दिस मीन्स म्हणजेच व्हेन टू अँगल्स ऑफ वन ट्रँगल्स आर कॉन्ग्रंट, पहिल्या ट्रँगलचं दोन अँगल कॉन्ग्रंट असतील टू करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ अनादर ट्रँगल, पहिल्या अँगलचं दोन पहिल्या ट्रँगलचं दोन अँगल म्हणजे हो का तिथं आपण आकृती काढली ए बी सी आणि दुसरी काढली त्याला म्हटलं पी क्यू आर, अँगल ए त्याला कॉन्ग्रंट कोणता आहे पी असं म्हटलं, अँगल ए कॉन्ग्रंट अँगल पी आणि दुसरा आहे अँगल बी कॉन्ग्रंट अँगल क्यू, त्या बीला कॉन्ग्रंट कुठला आहे क्यू आहे. करस्पॉन्ड कसं लिहायचं ए बी सी, करस्पॉन्ड काय येईल तुमचा पी क्यू आर. तिसरा राहिला का नाही, तिसरा कोणता राहिला इथला सी आणि इथला आर, हा आपोआप होत असतो पण इथं दोन अँगल कॉन्ग्रंट दिसते म्हणून ह्याला काय म्हणायचं ए ए टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी असं म्हणणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो आता पुढची जी टेस्ट आहे ती आहे एस ए एस टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी ऑफ ट्रँगल. सिमिलॅरिटी पाहतोय आपण, एस म्हणजे काय आहे पहिला एस म्हणजे साईड, दुसरा एस म्हणजे काय अँगल आणि तिसरा एस म्हणजे साईड, म्हणजे दोन साईडच्या मध्ये अँगल पाहिजे. पण आपल्याला माहिती आहे साईड जर असेल तर ती प्रपोर्शनमध्ये पाहिजे आणि अँगल जर असेल तर काय पाहिजे तुमचा कॉन्ग्रंट पाहिजे. फॉर अ गिव्हन करस्पॉन्स ऑफ व्हर्टायसेस, पुन्हा करस्पॉन्ड दिलं व्हर्टायसेस ऑफ टू ट्रँगल, इफ टू पेअर्स ऑफ करस्पॉन्डिंग साईड्स आर इन द सेम प्रपोर्शन, टू पेअर्स ऑफ करस्पॉन्डिंग साईड्स आर इन सेम प्रपोर्शन म्हणजे करस्पॉन्डिंग साईडच्या प्रपोर्शन, म्हणजे दोन साईडचं जर प्रपोर्शन सेम असेल अँड अँगल बिटवीन देम त्यांच्यामधला अँगल कॉन्ग्रंट असेल देन द टू ट्रँगल्स आर सिमिलर, तर त्याला काय म्हणायचं ते ट्रँगलला सिमिलर असे म्हणतात. इन ट्रँगल के एल एम आणि हा ट्रँगल आहे आर एस टी, अँगल त्यांनी दिलायच बघायचं हा अँगल के एल एम कॉन्ग्रंट आर एस टी. ओके साईड कुठल्या तर हका ही पहिली साईड के एल, दुसरी साईड कुठली आर एस. बघू आपण के एल किती दिली 1 आर एस 1.5. सॉल्व दिस 1/15/10 पॉईंट काढला म्हणजे खाली 10 आला, 10 आता हा वरती जाईल 10/15, 5 × 2 = 10 आणि 5 × 3 = 15 म्हणजे किती झालं हे 2/3. आणि दुसरी जी साईड आहे ती कोणती आहे बघा एल एम आणि इकडं काय आहे तुमचा एस टी, एल एम किती आहे 2 एस टी 3, ह्याला म्हटलं इक्वेशन सेकंड. म्हणजे बघा फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड काय आपण लिहू शकतो के एल अपॉन आर एस इज इक्वल टू एल एम अपॉन एस टी, म्हणजे ह्या दोन्ही साईड प्रपोर्शनमध्ये आणि हा अँगल जो आहे तो कॉन्ग्रंट आहे म्हणून दोन साईडच्या मधला अँगल आहे म्हणून ट्रँगल के एम एम के एल एम सिमिलर ट्रँगल आर एस टी. तर कोणती टेस्ट आली तर त्याची टेस्ट आली एस ए एस टेस्ट ऑफ सिमिलॅरिटी. पहा विद्यार्थी मित्रांनो आता आपण एस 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 टेस्ट फॉर सिमिलॅरिटी ऑफ ट्रँगल. एस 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 पहिला एस साईड, दुसरा एस साईड आणि तिसरा जो एस आहे तो सुद्धा काय आहे तुमचा साईड. फॉर अ गिव्हन करस्पॉन्स ऑफ व्हर्टायसेस, फॉर अ गिव्हन करस्पॉन्स ऑफ व्हर्टायसेस ऑफ टू ट्रँगल्स व्हेन थ्री साईड्स ऑफ ट्रँगल्स आर इन प्रोपोर्शन टू करस्पॉन्डिंग थ्री साईड, हे फार महत्वाचं आहे. थ्री साईड्स ऑफ अ ट्रँगल आर इन प्रोपोर्शन टू करस्पॉन्डिंग थ्री साईड्स ऑफ अनादर ट्रँगल, पहिल्या त्रिकोणाच्या तीन बाजू दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन बाजूंची प्रपोर्शन असतील तर त्याला एस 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 टेस्ट म्हणायचं कारण साईड म्हटले की प्रपोर्शन आलं पाहिजे. आता पहा हा ट्रँगल दिला आहे पी क्यू आर आणि हा ट्रँगल कुठला दिला आहे
एक्स वाय झेड. मग आता बघा यांचं करस्पॉन्ड्स पहिल्यांदा जुळवाय लागेल आपल्याला. तर कसं जुळवायचं? पी क्यू आर. मग हा मी जर पी क्यू असा घेतला तर ह्याचं उलट आहे, म्हणजे ह्या पी क्यूला मला कोणता घ्यावा लागेल? व तर कोणता घ्यावा लागेल? झेड वाय घ्यावा लागेल. मग कसं येईल तुमचं? झेड वाय एक्स. मग बघा मग ह्या पी क्यू अपॉन झेड वाय, झेड वाय म्हणजेच वाय झेड बरोबर आहे. क्यू आर अपॉन वाय एक्स म्हणजे एक्स वाय. आणि तिसरं पी आर अपॉन झेड एक्स म्हणजे एक्स. तिन्हीची तिन्ही साईडचं प्रोपोर्शन इक्वल आलेलं आहे म्हणून त्याला आपण ट्रँगल पी क्यू आर सिमिलर ट्रँगल झेड वाय एक्स त्याला कोणती टेस्ट म्हणणार आहोत आपण? एस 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 टेस्ट असे म्हणणार आहोत. याच्या काय प्रॉपर्टीज दिलेल्या आहेत? ट्रँगल ए बी सी सिमिलर ट्रँगल ए बी सी. रिफ्लेक्टिव्हिटी म्हणतात प्रत्येक ट्रँगल स्वतःशीच सिमिलर असतो. इफ ट्रँगल ए बी सी सिमिलर ट्रँगल डी ई एफ म्हणजे हा पहिला दुसऱ्याची, देन डी ई एफ सिमिलर ए बी सी तर दुसरा कोणाची असतो? पहिल्याची. त्याला सिमिट्री असं म्हणायचं. इफ ट्रँगल ए बी सी सिमिलर डी ई एफ पहिला दुसऱ्याची, डी ई एफ सिमिलर जी एच आय दुसरा तिसऱ्याची, पहिला दुसऱ्याची दुसरा तिसऱ्याची. त्यावेळेस पहिला जो असतो तो डायरेक्ट तिसऱ्याची असतो. त्याला आपण काय म्हणणार आहे? ट्रान्झिटिव्हिटी असं म्हणणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो या प्रॉपर्टी वगैरे सगळं व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे. तर आता पहा याच्या पुढचा भाग आपल्याला काही पाहायला लागणार आहे. सोडवलेली उदाहरणे आपण आता एक सेमी मराठी मराठी सेमी पाहणार आहोत. आता त्रिकोण एक्स वाय झेड मध्ये कोण वाय बरोबर 100 आहे. आता पहा हा वाय जो आहे तो किती दिलाय? 100. कोण झेड बरोबर 30 आहे. कोण झेड सुद्धा 30 दिलाय. त्रिकोण एल एम एन मध्ये एम बरोबर 100 आहे. एम सुद्धा 100 दिलेला आहे आणि एन बरोबर किती दिलेला आहे? 30 आहे. तर त्रिकोण एक्स वाय झेड आणि एल एम एन हे समरूप आहेत का? आणि असतील तर कोणत्या कशाने बरोबर? बघा आता ह्या त्रिकोणामध्ये दोन कोण दिलते आणि ह्या सुद्धा त्रिकोणामध्ये दोन कोण दिलते. वाय आणि एम समान मापाचा आहे म्हणजे वाय सुद्धा किती हा सोडवलं इथं त्रिकोण एक्स वाय झेड आणि त्रिकोण एल एम मध्ये वाय किती मापाचा? 100. एम किती मापाचा? 100. म्हणजे दोन्ही कोण एक रूपच आहेत. कोण वाय एक रूप, कोण एम. झेड किती मापाचा आहे? 30 एन किती मापाचा आहे? 30 म्हणजे कोण झेड एक रूप, कोण एन. कारण दोन्ही कोण एक रूप आहेत. जर दोन कोण एक रूप असतील तर आपण इथं मी तुम्हाला वरच्या साईडला लिहून दाखवतो वाचलं तर तिथे सुद्धा लिहिले. म्हणून त्रिकोण एक्स वाय झेड समरूप काय मिळणार आहे? त्रिकोण एल एम एन. कशानुसार? हो तर इथं दोनच कोण आहेत म्हणजे कोणती कसोटी येईल तुमची? कोको कसोटी येणार हे लक्षात ठेवा. हे सेमीसाठी पाहू. इन ट्रँगल एक्स वाय झेड अँगल वाय इज इक्वल टू 100 degrees. हिअर वाय वाय इज इक्वल टू 100 degrees. अँगल झेड इज इक्वल टू 30 degrees. इन ट्रँगल एल एम एन एम इज इक्वल टू 100 degrees. एन इज इक्वल टू 30 degrees. आर ट्रँगल एक्स वाय झेड अँड ट्रँगल एल एम एन सिमिलर प्रश्न विचारलाय. एक्स वाय झेड आणि एल एम एन सिमिलर आहेत का? असतील तर विश ते कोणत्या कसोटीनुसार? बघा सोपं आहे. वाय आणि एम सिमिलर कॉन्ग्रंट असणार आहे. इन ट्रँगल एक्स वाय झेड अँड ट्रँगल एल एम एन अँगल वाय इज इक्वल टू 100 degrees. अँगल एम इज इक्वल टू 100 degrees. देअरफॉर वाय कॉन्ग्रंट एम. अँगल हा कॉन्ग्रंट आहे. अँगल झेड इज इक्वल टू 30. अँगल एन इज इक्वल टू 30. झेड कॉन्ग्रंट एम. देअरफॉर इथं लिहून देतो वाटलं तर मी ट्रँगल एक्स वाय झेड हा सिमिलर असणार आहे कोणाशी? ट्रँगल एल एम एन सी. का? तर ही दोन्ही अँगल आहेत म्हणून कोणती टेस्ट येईल त्याची? ए टेस्ट ऑफ सिमिलरिटी. दुसरा प्रश्न. आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून त्रिकोण समरूप आहेत का? बघू आपण आता. हा का ही बाजू त्याच्या मधला कोण आणि बाजू, ही बाजू त्याच्या मधला कोण आणि ही बाजू म्हणजे बा को बा, बा को बा असेल तर बा को बा कसोटी असायला पाहिजे. तर बाजू दिलते पण बाजू ह्या प्रमाणात असतात म्हणून सोडवले. बघा त्रिकोण पी एम एन व त्रिकोण यू व्ही डब्ल्यू मध्ये हा त्रिकोण हा जो आहे तो पी एम एन हा लहान आहे यू व्ही डब्ल्यू. मग हा पी एम पी एम ची संगत बाजू इथनं बघायचा. पी एम ची संगत बाजू यू व्ही, पी एम ची संगत बाजू यू व्ही. मग इथं दिले
PM छेद U हुई PM ची किंमत 6 छेद स्थानी 3 3 ने 3 एक 3 मतलब 1 और 3 दूनी 6 ओके दूसरी बाजू MN ची संगत बाजू VW MN छेद VW MN आहे 10 VW 5 म्हणजे कसं आलं इथे मित्रांनो थोडा डिस्टर्ब झालेला आहे पाहू आपण MN किती आहे 10 VW किती आहे 5 5 दुनी 10 म्हणजे ही सुद्धा 2 छेद 1 आहे म्हणजे हे गुणोत्तर किती आलं 2 हे सुद्धा गुणोत्तर आलं 2 म्हणजे दोन्ही गुणोत्तर समान आणि ज्यावेळेस PM छेद UV बरोबर MN छेद VW हे गुणोत्तर समान असतील तर त्याला म्हणायचं बाजू प्रमाणात आहे बाजू जी आहे त्या कशाच्या प्रमाणात आणि कोण बघा कितला M कोण इथं दोन रेषा आणि V ला सुद्धा दोन दाखवलेत म्हणजे कोण M एकरूप का आहे V पक्ष म्हणजे दिले म्हणजे हा त्रिकोण PMN समरूप त्रिकोण UVW कोणती कसोटी समरूपतेची बाहोबा कसोटी कारण दोन बाजूच्या मध्ये हा कोण आहे पा विद्यार्थी मित्रांनो हे सेमीसर्कल आर टू ट्रायंगल्स इन फिगर सिमिलर हे दोन ट्रायंगल सिमिलर आहेत का अकॉर्डिंग टू इन्फॉर्मेशन या दिलेल्या माहितीवरून इफ यस असतील बाय व्हिच टेस्ट कोणत्या कसोटीचा इन ट्रायंगल PMN म्हणजे हा ट्रायंगल PMN हा ट्रायंगल UVW दोन बाजू आता ही बाजू कोण ही साइड अँगल साइड साइड अँगल साइड म्हणजे कोणती शक्ती होऊ शकते याची पण बाजू सिमिलर आहेत का आपलं काय बाजू प्रोपोर्शन मध्ये आहे का बघू आपण PM अपॉन U बरोबर इथे PM इतना U ये सिक्स अपॉन U म्हणजे हा रक्षी आणि दुसरं MN अपॉन VW MN 10 आणि 5 दोन्ही किती आलं टू आलं म्हणजे रेशो जो आहे PM अपॉन UV इज इक्वल टू MN अपॉन VW हे साइड्स ज्या आहेत त्या साइड्स आर इन प्रोपोर्शन साइड ज्या आहेत त्या साइड्स कशा आलेल्या आहेत त्या प्रोपोर्शन मध्ये आलेल्या आहेत लिहू शकता तुम्ही मी तुम्हाला सुलून दाखवलं आहे इथे तुम्ही लिहू शकता आणि अँगल हा अँगल M कॉन्ग्रंट अँगल V हे आपल्याला दिले म्हणजे गिव्हन म्हणून हा ट्रायंगल PMN सिमिलर ट्रायंगल UVW कोणती टेस्ट दोन ही साइड अँगल साइड साइड अँगल साइड कोणती टेस्ट आहे यस यस टेस्ट ऑफ सिमिलरिटी पुढील उदाहरण पाहू द्या मित्रांनो शेजारच्या आकृतीमध्ये BP लंब AC आता बघा हा BP लंब AC आहे CQ म्हणजे हा CQ लंब AB APC APC ही एक रेषीय AQB ही सुद्धा तीन एक रेषीय तर त्रिकोण APB म्हणजे बघा हा त्रिकोण APB आणि हा त्रिकोण कोणता AQC समरूप दाखवा त्रिकोण APB व त्रिकोण AQC मध्ये कोण APB म्हणजे बघा त्रिकोण APB आता ही तुम्ही खाली येतो असले ना कोण ए पी बी बरोबर ए पी बी त्रिकोण घेताना कुठला घेतलाय बघा ए पी बी कोण बी ए पी बी म्हणजे ही तुझा काय येणार आहे तुमचा कोण ए क्यू सी कोण आला ए पी बी बरोबर काय आला ए क्यू सी किती आहे ए क्यू सी बघा सॉरी इथं ए पी बी अंश लिहायचे अंश बर आपण अंश लिहू इथे लिहितो मी ए पी बी 90 अंश आहे ए क्यू सी हा सुद्धा 90 अंश आहे म्हणजे एक आकडा 90 दोन आकडा 90 म्हणजे दोघाच्या उजव्या बाजू समान म्हणजे ए पी बी एकरूप कोण एक बरोबर आहे ए पी बी बघा ए पी बी एकरूप कोण कुठलाला ए क्यू सी म्हणजे पी ए बी पी ए बी आता उलट बघा असं केले त्यांनी पी ए बी याला मध्ये घेतला मग हा काय येईल तुमचा क्यू ए सी म्हणजे पी ए बी एक रूप कोण क्यू ए सी याला कारण द्यायचं एक रूप त्रिकोणाचे संगत कोण एक रूप त्रिकोणाचे कसलं कोण आहे संगत कोण म्हणून आता हा एक कोण दोन कोण एक रूप झालं म्हणजे त्रिकोण ए पी बी समरूप त्रिकोण ए क्यू सी
कोणती कसोटी आणि त्याची खो खो कसोटी आलेली आहे. पा विद्यार्थी मित्रांनो, एस सेमीसाठी उदाहरण दिले. इन द ऍडजॉइनिंग फिगर BP परपेंडिक्युलर AC, बघा हा BP परपेंडिक्युलर AC हा 90 म्हणल्या हा सुद्धा किती असतो 90. CQ परपेंडिक्युलर AB हा CQ परपेंडिक्युलर AB म्हणजे हा सुद्धा किती असणार आहे तुमचा 90. APC कोलिनियर एक रेषीय. AQB कोलिनियर, देन प्रूव दॅट ट्रायंगल APB अँड ट्रायंगल AQC आर सिमिलर. APB आणि AQC कसं आहे सिमिलर बघू आपण प्रूव करू ते. इन ट्रायंगल APB हा विचारात घ्या आणि सेकंड AQC हा विचारात घ्या. APB इज इक्वल टू APB इथला कोण किती अँगल येईल त्याचा 90 डिग्री. AQC हा सुद्धा किती येईल तुमचा 90 डिग्री. इक्वेशन फर्स्ट राईट हँड साईड 90 डिग्री, इक्वेशन सेकंड राईट हँड साईड 90 डिग्री, दोघांची राईट हँड साईड इक्वल, देअर फॉर लेफ्ट हँड साईड इक्वल. अँगल APB कॉन्ग्रुएंट अँगल AQC. आणि आता पहा TAB, आता बघा TAB कुठला अँगल आणि QAC दोघाचा A जो आहे ना, ए इथला A आणि A हे समान आहे म्हणून त्याला म्हणायचं कॉमन अँगल. त्याला काय म्हणायचं कॉमन अँगल म्हणजे हा अँगल कॉन्ग्रंट झाला, हा सुद्धा अँगल कॉन्ग्रंट झाला, देअरफोर ट्रायंगल APB सिमिलर ट्रायंगल AQC. आणि ती टेस्ट कोणती येईल ए, कारण हा अँगल आहे हा सुद्धा अँगल आहे, टेस्ट कोणती आली तुमची ए टेस्ट आलेली आहे. पा विद्यार्थी मित्रांनो, आपण आता याच्यातलं शेवटचं उदाहरण सेमी आणि महाराष्ट्राचं पाहणार आहोत. डायगोनल्स ऑफ क्वाड्रिलॅटरल ABCD इंटरसेक्ट इन पॉईंट क्यू. आता बघा हा ABCD हा क्वाड्रिलॅटरल आहे, AC हा डायगोनल आहे, BD हा डायगोनल आहे, आणि ते कुठे इंटरसेक्ट करतात क्यूला. इफ 2QA म्हणजे हा 2QA इज इक्वल टू QC अँड 2QB इज इक्वल टू QD, देन प्रूव दॅट DC इज इक्वल टू QA. काय असेल ते आपण आता प्रूव करण्याचा प्रयत्न करूया. गिव्हन काय दिले, जे दिले ते आपण गिव्हन मध्ये 2QA इज इक्वल टू QC दिले, 2QB इज इक्वल टू QD दिले, आणि DC म्हणजे CD इज इक्वल टू QAB टू प्रूव दिलेला भाग गिव्हन मध्ये, जे प्रूव दॅट असतं ते टू प्रूव मध्ये. आणि आता प्रूव लक्षात ठेवा, 2QA इज इक्वल टू QC दिले आपल्याला. मग आता मी काय करतो, ह्या 2A इथं ठेवला, QC इकडं आणला, याला डिवाइड बाय होणार म्हणजे कसं इथं शोधून देतो तुम्हाला मी 2QA अपॉन इज इक्वल टू काय आहे QC, म्हणजे QA अपॉन QC. आता हा QC इकडं आला म्हणजे इथं 1 राहिला आणि हा 2 तिकडे गेला डिवाइड बाय म्हणजे 1/2. तसंच 2QB इज इक्वल टू QD, QD इकडं आला इथं 1 राहणार आणि टू इकडे गेला की हा 1. फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड दोघाची राईट हँड साईड इक्वल, देअरफॉर लेफ्ट हँड साईड इक्वल. लेफ्ट हँड साईड काय, 2A अपॉन QC इज इक्वल टू QB अपॉन QD, हे आपण फ्रॉम फर्स्ट अँड सेकंडने दाखवलेलं आहे. आता दोन ट्रँगल विचारत घेऊ, AQB आणि दुसरा CQD. बघा कसं आहे, AQB आणि इथं CQD हे दोन ट्रँगल मी विचारात घेतलेले आहे. मग आता हे दोन ट्रँगल विचारात घेतलंय, आता हे तर त्यातलं प्रूव्ह केलं आहे आपण. बघा QA अपॉन QC आणि काय आहे QB अपॉन QD, इथं QA अपॉन QC इज इक्वल टू QB अपॉन QD हे प्रूव्ह कशावरून, फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड प्रूव्ह केलं आहे आपण. मी इथलं प्रूव्ह केलं डायरेक्टली. आता दोघाचा जर बघितला, इथला जो अँगल आहे ते अपोजिट अँगल आहे, आणि अपोजिट अँगल कसं असतात कॉन्ग्रंट, म्हणजे अँगल AQB कॉन्ग्रंट अँगल DQC. बरोबर आहे का, हा AQB आणि हा DQC हा कॉन्ग्रंट, त्याला रिझन दिला आपण अपोजिट अँगल, म्हणजे दोन साईडच्या मधला अँगल BAC AC, देअरफॉर ट्रायंगल AQB सिमिलर ट्रायंगल CQD, AQB सिमिलर ट्रायंगल CQD. ही साईड होता, ही अँगल होता, म्हणजे कोणती टेस्ट आली SA SD. आणि दोन ट्रँगल जर सिमिलर असतात तर त्याच्या करस्पॉन्डिंग साईडच्या प्रपोर्शनल असतात. दोन ट्रँगल सिमिलर झाले म्हणजे AQ अपॉन CQ, QB अपॉन QD
AB upon CD corresponding sides are in proportion. मग आपल्याला दिले आहे AQ upon CQ is equal to 1 half. आता आपण काय बोलतो AQ upon CQ is equal to 1 half. आता आपण फर्स्ट म्हणजे AB upon CD is equal to 1 half. AQ upon CQ AB upon CD is equal to 1 half. So, we have to write the equation. AQ upon CQ is equal to 1 half. AQ upon CQ is equal to 1 half. So, what is the equation? So, what is AB upon C? But AQ upon CQ is equal to काय आहे AB upon CD म्हणजेच मी काय लिहू शकतो इथं AB upon CD AQ upon CQ जागी AB upon CD किंमत टाकली आणि त्याला किती दिले मी 1 half असं दिलेलं आहे मग आता क्रॉस मल्टिप्लिकेशन करू 2 into AB आणि इथं 1 into CD म्हणजे काय येईल तुमचं 2AB बरोबर CD हेंज प्रूफ हे आपल्याला सिद्ध करायचं होतं ते आपण सिद्ध केलेलं आहे पा विद्यार्थी मित्रांनो तोच मराठीसाठी प्रश्न आहे जर चौकोन ABCD चे कर्ण Q बिंदू छेदत असतील 2QA बरोबर QC 2QB बरोबर QD तर DC बरोबर 1/2AB दाखवा पक्ष जे दिलेले ते लिहते 2QA बरोबर QC 2QB बरोबर QD आणि हे DC बरोबर 2AB हे साध्य आणि आता हे सिद्धच आता दिलेले बघू 2QA बरोबर QC मग आता आता दिले आता मी एक करून दाखवतो 2QA बरोबर QC मला असं लिहायचे 2A upon QC मी इकडे QC आणलाय तो 1 राहिला आणि हा 2 जो गेला तो मल्टिप्लाय डिवाइड झाला हे असं झालं आणि तसं 2QB upon QD हे काय होणार आहे QB upon QD is equal to 1 half. असे होणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा लक्ष द्या हे इक्वेशन फर्स्ट हे इक्वेशन सेकंड फ्रॉम फर्स्ट एंड सेकंड दोघाची राइट हँड साइड इक्वल देयरफॉर लेफ्ट हँड साइड इक्वल लेफ्ट हँड साइड इक्वल म्हणजे काय 2A upon QC is equal to QB upon QD आणि कसं म्हणजे आपण फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड हे कशाने लिहिलेलं आहे आपण फ्रॉम फर्स्ट अँड सेकंड येते लक्षात आता दोन ट्रायंगल विचारात घेतला आपण ए क्यू बी आणि सी क्यू डी आपण ते घेतले ट्रायंगल ए क्यू बी ट्रायंगल सी क्यू डी आता हे जे प्रूव केले हे हाय असं लिहिलं बघा क्यू ए अपॉन क्यू सी आणि क्यू बी अपॉन क्यू डी कशावरनं सिद्ध केले आपण म्हणून त्याला कारण दिले आता ह्या दोन साईडचा हितला अँगल ए क्यू बी आणि हितला अँगल सी क्यू डी हे दोन्ही जे अँगल आहेत ते ऑपोजिट अँगल आहेत परस्पर विरुद्ध कोण आहे तो म्हणजे कोण ए क्यू बी ए क्रूप कोण डी क्यू सी बा होतंय का ए क्यू बी डी क्यू सी परस्पर विरुद्ध कोण म्हणजे हा त्रिकोण ए क्यू बी समरूप त्रिकोण सी क्यू डी होईल ए क्यू बी समरूप त्रिकोण सी क्यू डी कशानुसार तर ही बाजू आहे आणि हा कोण आहे म्हणजे समरूपतेची बाकोबा कसोटी आणि जर दोन त्रिकोण समरूप असतील तर संगत बाजू प्रमाणात असतात म्हणजे ए क्यू छेद सी क्यू पहिलं बी क्यू छेद किंवा क्यू बी छेद क्यू डी दुसरं आणि तिसरं ए बी छेद सी डी हे तिसरं पण आपल्याला एक वर्ण काय दिले ए क्यू छेद सी क्यू किती आहे 1/2 म्हणजे लिहून दाखवतो आपण परंतु ए क्यू छेद सी क्यू हे किती दिलेलं आहे 1/2 आणि हाच ए क्यू छेद सी क्यू कुणाच्या बरोबर आहे ए बी छेद सी डी च्या म्हणजे ए बी छेद सी डी मी असं सुद्धा लिहू शकतो 1/2 आणि यांचा तिरकस गुणाकार केला 2 ए बी आणि 1 सी डी म्हणजे काय येईल 2AB बरोबर CD हे सिद्ध होत आहे तर विद्यार्थी मित्रांनो पहा इथं आपलं संपलेलं आहे सराव संच आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो